आल्या दारी पिण्याचा गोमान गळे आणि किळी घाटाचे तांदूळ गरम भाताचे आजकाल गोमान केला रे मुलाची मुख्य झालेला रे वाटे कृष्णा गेला रे पैजन झाला रे शिवाजी गे लक्षा पागे आणि चंदना गे त्यांच्यानी जी सगळ्या जसं खूप डोकरा बिकला येतात जसं पोचून आल्या त्या पुष्पात गेलो ते पुष्पाक हाडून सांगा आणि सगळ्या मिक्स करा बरी मिसाळ थोड करून ठेवा.